अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। दिल्याच्या नंतर पण या माणसाला समजत नाहीये। आम्ही कोणाच्या सुपारी आणि मग तुम्ही परवा जी केली ती काय राहुल गांधींची सोनिया गांधीची सुपारी होती का? राजसाहेबांच्या गाडीवर जे तुम्ही केलं ते राहुल गांधी आणि सोनिया गांधींनी सुपारी दिली होती का तुम्हाला? अहो तुम्ही जाऊन दिल्लीत लोटांगण घालता। आमचं साहेब मागच्या 20 वर्षात एकदा गेले दिल्लीमध्ये। तुम्ही आम्हाला या गोष्टी नका सांगू। राऊत साहेब, काल ज्या वेळेला तुमची लोक खाली मार खात होते ना त्यावेळेला तुम्ही वरना खाली पण नाही उतरायची हिंमत केली। तुम्ही आम्हाला काय सांगताय? तुमचा नेता बाहेर जात होता ना त्यावेळेला आमच्या महिला सेनेने जे काय केलंय ना त्यावेळेला तुम्ही गाडीतनं उतरू नाही शकला। तुम्ही कसल्या आम्हाला काही गोष्टी सांगताय? सर, ज्या बीडमध्ये प्रकार घडला सुपारी फेकण्याचा, संजय राऊतांनी मात्र आता अंग काढून घेतलेलं आहे। शिवसेनेचा त्याच्याशी काही संबंध नाही। कालच्या प्रकरणामध्ये आमचा हात, आमचा पाय, आमचं डोकं, आमचं पूर्ण शरीर होतं। त्यामुळे आम्ही एखादी गोष्ट केल्यावर पाठी फिरत नाही। आम्ही ते केलं आणि सर्व महाराष्ट्र सैनिकांचं अभिनंदन, महिला सेनेचं अभिनंदन, ज्यांनी कालच्या आंदोलनात भाग घेतला। काळोखाचा फायदा घेत मी सकाळपासून वाट बघत होतो। तुम्ही आलात काळोखात, 7:30 वाजले तरी घरातनं बाहेर पडत नव्हतात तुम्ही। तो मला वाटतं उजेडात या तुम्ही। आता परत जर माझ्या साहेबाला रिएक्ट केलात आणि तुम्ही उजेडात आलात तर उजेडात उत्तर देऊ। पुढे जाऊन सांगतो, संजय राऊतांनी वेळ टाइम सांगावा, आम्ही येणार। कालच्या राड्याची सुपारी घेतली होती ती नेत्यांकडून असं देखील संजय राऊत यांनी म्हटलं। आता सुपारीचं उत्तर मी काल नारळाने दिलंय। मला वाटतं की त्यांना अजून कुठली सुपारी हवी असेल तर द्यायला तयार होता मी। आणि कोणी आम्हाला जर कुठल्या नेत्यांनी सुपारी दिली असेल असं तुमचं मत आहे, मग साहेबांच्या गाडीवर ज्या सुपाऱ्या फेकल्या गेल्या त्याची काय सुपारी सोनिया गांधी आणि राहुल गांधींनी दिली होती का तुम्हाला दिल्लीतनं? मग ते पण जाहीर करा की ती सुपारी का, त्या सुपाऱ्या का फेकण्यात आल्या? कोणी आदेश दिले? कोणीतरी आदेश दिले ना तुमच्या नेत्यांनी। सो मला वाटतं सुपाऱ्या वाजवायचं काम तुम्ही करता, आम्ही नाही करत। तुमच्या घरात जे खोके येतात ना ते सुपाऱ्यांच्याच बदल्यात येतात। कोणाची तरी सुपारी वाजवायला एखाद्या शिवसैनिकाला सांगायची आणि नंतर त्याच्याबरोबर घरात बोलून डील करायची, त्याला सुपारी म्हणतात। आम्ही सुपारी का घेतली? कारण आम्ही आमची भूमिका बदलली असं मत आहे ना। पाठिंबा दिला आणि पाठिंबा नाकारला, पैशाची सुपारी नाही ना आमची। तुमच्या तर सुपाऱ्या शिवसैनिक वाजवत आहेत, एखाद्याला अडकवायचं, एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला घरी बोलवायचं आणि त्याच्याकडनं खोके उतरवायची, ही सुपारी असते। आणि एवढे वर्ष मातोश्रीवर तेच झालं। त्याचे अनेक सबूत जे शिवसेनेतनं बाहेर पडलेले नेते आहेत ना त्यांना विचारा की कॉन्ट्रॅक्टरांकडनं जे खोके घेतले होते ना त्या सुपाऱ्या होत्या। आम्ही भूमिका बदलली असं तुमचं मत आहे ना। भूमिका बदललेला सुपारी घेतली नाही, बदलली जातात। योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जातो असं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।